आधी वाटायचं फुटकं असेल म्हणून गळतंय, फाटकं असेल म्हणून छळतंय, वेड असेल विकासाचं म्हणून पळतंय. पण नंतर कळलं की हळूहळू हे शहर सडतंय. आधी वाटायचं फुटकं असेल म्हणून गळतंय, फाटकं असेल म्हणून छळतंय, वेड असेल विकासाचं म्हणून पळतंय. पण नंतर कळलं की हे शहर हळूहळू सडतंय. आधी बेवारस होतं, मग अनावरत झालं. पुढे गुन्ह्यांचं घर झालं, आता तर चोरांचा आगर झालं. आधी बेवारस होतं, मग अनावरत झालं. पुढे गुन्ह्यांचं घर झालं, आता तर चोरांचं आगर झालं. रडत खडत का होईना, पूर्वी थोडं बरं होतं, काही अंशी खरं होतं. असं वाटायचं सत्यासाठी रडतंय. पुढे सगळ्यांनाच कळलं की हे शहर हळूहळू सडतंय. रडत खडत का होईना, पूर्वी थोडं बरं होतं, काही अंशी खरं होतं. असं वाटायचं की सत्यासाठी रडतंय. पुढे सगळ्यांनाच कळलं की हे शहर हळूहळू सडतंय. कुणी म्हणालं बाप हरवलाय, कुणी बडबडलं शाप नडलाय, कुणी म्हणतंय हे कुणाचं गाव नाही, म्हणून कुणी साव नाही. तरीच आतून आतून कळवळतंय हे शहर हळूहळू सडतंय. कुणी म्हणाला बाप हरवलाय, कुणी बडबडलं शाप नडलाय, कुणी म्हणतंय हे कुणाचं गाव नाही, म्हणून कुणी साव नाही. तरीच आतून आतून कळवळतं हे शहर हळूहळू सडतंय. सगळं रक्त बदलायला हवं, नव्या हाडामासाने सजवायला हवं, संस्कृतीचं हृदय भरायला हवं, मानवतेचं मन शिवायला हवं. सगळं रक्त बदलायला हवं, नव्या हाडामासाने सजवायला हवं, संस्कृतीचं हृदय भरायला हवं, मानवतेचं मन शिवायला हवं. ऐकलं का? हे शहर हळूहळू सडतंय. हे शहर हळूहळू सडतंय.